अर्पणा मात्री चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण ज्यांना गोड खायला आवडतं अशा खवय्यांसाठी एक छानशी गोड रेसिपी करणार आहोत आणि पावसाचं स्वागत करणार आहोत। तर आज मी तुम्हाला छानसे गरमागरम गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असे आमच्या बाजूला केले जाणारे मालपोळे करून दाखवणार आहे। चला तर मग किचन मध्ये जाऊन रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. तर झटपट स्वादिष्ट आणि पौष्टिक असे गव्हाचे पिठाचे मालपोळे करण्यासाठी मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्याच वाटीने मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे। तसेच आपल्याला वेलची पूड लागणार आहे 1 चमचा। मी थोडासा पिवळा रंग घेतलेला आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता। त्याचबरोबर आपण गरजेनुसार दूध वापरणार आहोत। आता एका मोठ्या बाउल मध्ये आपण गव्हाचं पीठ, साखर, वेलची पूड आणि पिवळा रंग, आता हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया। मिक्स केल्यानंतर आता आपण थोडं थोडं दूध घालून एकजीव करून घेऊया। गरजेनुसार आपण दूध घालत जाणार आहोत। तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं दूध आणि थोडं पाणी सुद्धा वापरू शकता। तर हे बघा, अगदी छान मी गुठळ्या मोडेपर्यंत फेटून घेतलेलं आहे आणि साधारण मी पाव लिटर एवढं दूध वापरलेलं आहे आणि असं भज्यांप्रमाणे सरसरीत असं बॅटर झालं पाहिजे। थोडं थोडं दूध घालून फेटलं की छान व्यवस्थित मिक्स होतं आणि गुठळ्या सुद्धा राहत नाहीत। हे बघा, आपलं मालपोळ्याचं पीठ आहे हे छानपैकी तयार झालेलं आहे। आता आपण हे झाकून ठेवूया। एक 10 ते 15 मिनिटं आपण झाकून बाजूला ठेवूया, म्हणजे साखर छानपैकी याच्यामध्ये विरघळेल। आता एक 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। आपण बॅटर छान मिक्स करून घेऊया आणि छानपैकी मालपोळे तळून घेऊया। तर मालपोळे करण्यासाठी मी एका पॅन मध्ये तूप तापत ठेवलेलं आहे। मी साजूक तूप घेतलेलं आहे। तुम्ही तुपाऐवजी तेलामध्ये सुद्धा हे मालपोळे काढू शकता, पण तुपामध्येच मालपोळे खूप छान लागतात आणि शक्यतो साजूक तूपच वापरा। डालडा तूप शक्यतो वापरू नका, ते आरोग्याच्या दृष्टीने अजिबात चांगलं नसतं। आता आपण हे तूप गरम होऊ देऊया। तर तूप आता मध्यम गरम झालेलं आहे, खूप कडकडीत गरम करायचं नाहीये। आता आपण गॅस कमी करूया आणि मालपोळे काढूया। बॅटर एकदा छान फेटून घ्यायचं आहे। आणि अलगद असे मालपोळे पॅन मध्ये सोडायचे आहेत। तुम्हाला किती मोठा आकार हवा त्यानुसार तुम्ही सोडू शकता। आपण झारीने थोडंसं तूप वरून सुद्धा सोडून घेऊया। हे बघा, अगदी छान मऊ आणि स्वादिष्ट असे झटपट मालपोळे तयार होतात। वरून पूर्ण सेट झाल्याशिवाय फिरवायचे नाहीयेत, नाहीतर त्याचा आकार बदलून जाणार। आता आपण हे मालपोळे फिरवून घेऊया अलगद। फिरवल्यानंतर मी गॅस थोडासा मीडियम ठेवलेला आहे। पुन्हा एकदा फिरवून घेऊया। दोन्ही बाजूने थोडासा सोनेरी रंग आला की आपले मालपोळे झाले। हे बघा, दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती आपण मालपोळे तळून घेतलेले आहेत। आता आपण हे टिश्यू पेपर वरती काढून घेऊया। बघा, अतिशय झटपट पौष्टिक असे आपले मालपोळे तयार झालेले आहेत। आता ह्याच पद्धतीने मी बाकीचे मालपोळे सुद्धा तळून घेते। तर झटपट स्वादिष्ट आणि पौष्टिक गव्हाच्या पिठाचे मालपोळे तयार झालेले आहेत। हे मालपोळे स्वादिष्ट तर लागतातच आणि तितकेच ते सॉफ्टही होतात, खूप छान चविष्ट लागतात। तुम्ही नक्की ट्राय करा।
गव्हाच्या पिठाच्या मालपोळ्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच कमेंट करून सुद्धा सांगा। असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा माते चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।